all of you. Good morning. So, in this lecture, we are going to study about the CAMV, which is the cauliflower mosaic virus. And in this, आपण कॉलीफ्लॉवर मोझॅइक व्हायरस हा एक प्लांट वेक्टर आहे. सो आपण लास्ट लेक्चरला बघितलं होतं की ॲग्रोबॅक्टेरियम जो एक बॅक्टेरिया आहे तो ॲज अ वेक्टर म्हणून आपण यूज करत असतो प्लांटमध्ये फॉरेन DNA ट्रान्सफर करण्यासाठी. तर या केसमध्ये आपण एक व्हायरस हा एक यूज करणार आहे ॲज अ वेक्टर म्हणून. सो लेट्स स्टार्ट दी टुडेज लेक्चर. So in this lecture we are going to study about plant viral vectors. So in this plant viral vector is a good alternative over agrobacterium of directed DNA transfer in plants. So आपण लास्ट लेक्चरला बघितलं होतं की ॲग्रोबॅक्टेरियम हा जो ॲग्रोबॅक्टेरियम टुमेफिसियस हा जो बॅक्टेरिया होता जो की प्लांटला इन्फेक्ट करत होता, तो एक ट्यूमर फॉर्म करत होता. सो त्याला आपण ट्यूमर इंड्युसिंग बॅक्टेरिया और ट्यूमर इंड्युसिंग PTI असं पण ट्यूमर इंड्युसिंग प्लाझ्मिड असं पण म्हणत होतो. ठीक आहे. सो त्याच्या कंपॅरिझनमध्ये हा जो प्लांट वेक्टर आहे, प्लांट व्हायरल वेक्टर्स मीन्स व्हायरस जो आहे तो जास्त बेटर आहे ॲज कम्पेअर टू ॲग्रोबॅक्टेरियम टुमेफिसियन्स. ओके, in gene transfer method. So there are several advantages to the use of viral vectors. First one is like viruses are able to adsorb to and introduce their nucleic acid into intact plant cell. Okay, म्हणजे याच्यामध्ये बघा खूप सिम्पल आहे की जे व्हायरस असतात ते लवकर इझिली ॲब्झॉर्ब होतात त्या प्लांटच्या सरफेसवर आणि तिथे ॲब्झॉर्ब झाल्याच्यानंतर ते त्या प्लांटच्या सेलमध्ये आपला जो न्यूक्लिक ॲसिड आहे त्याचं जेनेटिक मटेरियल आहे ते तिथे इन्सर्ट करून देत असतात. ठीक आहे. सो अँड नेक्स्ट वन इज द नेक DNA और RNA इज ऑफ व्हायरस इज ऑल्सो इन्फेक्शियस. ठीक आहे. जर त्या व्हायरसचे दोन जेनेटिक मटेरियल्स असतात, एक DNA और RNA. RNA और DNA समजा आपण नेक DNA और RNA आपण जर व्हायरसमधनं घेतला तर तो जास्त इन्फेक्शियस असतो. ठीक आहे. अँड अलाउइंग रिकॉम्बिनंट वेक्टर्स टू बी इंट्रोड्यूस डायरेक्टली इन टू प्लांट्स बाय मेथड सच ॲज अ लीफ रबिंग. सपोज आपण एक व्हायरस घेतला, त्या व्हायरसमधला आपण DNA और RNA हे त्याचं जेनेटिक मटेरियल असतं, तर आपण ते ॲसोलेट केला. ॲसोलेट केल्याच्यानंतर बाय द प्रोसेस ऑफ लीफ रबिंग म्हणजे लीफ घेतला. ठीक आहे. एक झाडाचं पान घेतलं, त्याला आपण DNA और RNA या कल्चरनी किंवा त्याच्यामध्ये असणाऱ्या त्या DNA और RNA व्हायरसेसने आपण त्याला रब केलं, तर ही एक खूप सोपी पद्धत आहे आपला जीन प्लांटमध्ये ट्रान्सफर करण्याची. जस्ट बाय रबिंग आपला फॉरेन DNA प्लांट्समध्ये जाऊ शकतो. ठीक आहे. सो थर्ड वन इज व्हायरल इन्फेक्शन्स आर ऑफ्टन सिस्टमिक. The virus spread throughout the plants allowing transient expression in all cell. ठीक आहे. तर व्हायरल इन्फेक्शन्स आर ऑफ्टन सिस्टमिक म्हणजे हे सिस्टमिक पद्धतीने इन्फेक्शन करतात कोण व्हायरस. ठीक आहे. Fourth one is viral infections are rapid, so large amounts of recombinant protein can be produced in a few weeks. व्हायरल इन्फेक्शनची जी प्रोसेस आहे ती खूप रॅपिड आहे, खूप फास्ट आहे आणि त्याच्यामुळे एका वीकमध्ये जस्ट एक किंवा एकपेक्षा जास्त जस्ट अ फ्यू वीक्स इन बिटवीन सो खूप सारे रिकॉम्बिनंट प्रोटीन जे आहे ते प्रोड्यूस होऊ शकतात बिकॉज ऑफ दी व्हायरल इन्फेक्शन्स आर रॅपिड. Fifth one is viral infected cells yield large amount of virus. So recombinant viral vectors have the potential for high level of transient expression. For example, CAMV based vectors and TMV based vector. CAMV based vector means cauliflower mosaic virus. हे आपल्या सिलेबसमध्ये आहे, तर आपण हे आज डिस्कस करणार आहे. आणि TMV हे जे आहे हे पण प्लांट वेक्टर्स आहे, बट दीज आर दी टोबॅको मोझाईक व्हायरस. ओके. थर्ड वन इज पोटॅटो एक्स व्हायरस बेस्ड वेक्टर्स. सो आपल्याला TMV पोटॅटो एवढं नाही बघायचं आहे, जस्ट CMV आपण इन डीप बघू. ओके. सो दिस इज द फिगर
याच्यामध्ये काय होतं आहे, जस्ट फिगर बघूनच आणि याचं जे स्ट्रक्चर आहे, कलर्स आहे, वरून आपण ऑब्झर्व करू शकतो आणि पण इझिली सांगू शकतो की नेमकं झालेलं काय आहे. ठीक आहे. हे RNA और DNA जे काही जेनेटिक मटेरियल आहे किंवा व्हायरस म्हणा, आपण एक प्लांट घेतला, त्या प्लांटच्या लीफवर आपण जे आपल्याला जिथे ॲड करायचं आहे, इन्सर्ट करायचं आहे त्या प्लांटमध्ये, असे आपण व्हायरस और RNA घेतले आणि त्या पानाला रब केलं. ठीक आहे. मग ते त्या पानावर गेलेत. मग नंतर सेल टू सेल मूवमेंट झाली, मग ते स्प्रेड व्हायला लागले. देन सेल टू सेल मूवमेंट अँड सिस्टमिक स्प्रेड, म्हणजे त्या पूर्ण जे प्लांटलेट आहे त्या प्लांटलेटवरती सेल टू सेल मूवमेंट व्हायला लागली त्या व्हायरसेसची, जे आपण त्याच्यावर रब केले होते. सो होल प्लांट ट्रान्सफेक्शन विथ ॲग्रोबॅक्टेरियम. मग नंतर पूर्ण प्लांटमध्ये जे आहे त्याचं स्प्रेडिंग झालं. देन सेल टू सेल मूवमेंट झाली आणि देन सेल टू सेल मूवमेंट. ओके, म्हणजे ॲट द फायनल स्टेज RNA आपण त्या पानावर जो रब केला होता, पूर्ण इन्फेक्शन्स त्या प्लांटलेटला त्याचं झालेलं आहे. सो इट्स कम्प्लिटली इन्फेक्टेड बाय दी फॉरेन व्हायरस और RNA. ओके. So the vast majority of plant virus have RNA genome. ओके. RNA हा जो एक जिनोम आहे, जेनेटिक मटेरियल आहे व्हायरसेसचं, तर the vast majority of plant virus have RNA genome. Okay. However, the two groups of DNA viruses that are known to infect plant, that is a colimoviruses means CMV or Gemini viruses. म्हणजे देर आर 2 ग्रुप्स ऑफ DNA व्हायरसेस. ओके. DNA व्हायरसेसचे 2 ग्रुप्स आहेत जे की प्लांट्सला इन्फेक्ट करतात. हे कोणकोणते आहेत? कॉलिमोव्हायरसेस आहेत अँड जेमिनी व्हायरसेस आहे. तर लक्षात ठेवा की DNAचे 2 ग्रुप्स आहेत जे की प्लांटला इन्फेक्ट करतात. DNA व्हायरसेसचे 2 ग्रुप्स आहेत जे की प्लांटला इन्फेक्ट करतात, कॉलिमोव्हायरस अँड जेमिनी व्हायरस. सो वेआर द फर्स्ट टू बी डेव्हलप्ड ॲज अ वेक्टर्स बिकॉज ऑफ द ईज विथ विच देअर स्मॉल DNA जीनोम्स कुड बी मॅनिपुलेटेड इन प्लाझमिड वेक्टर. तर कॉलिमोव्हायरस जो आहे हा फर्स्ट वन जो आहे DNA व्हायरसेसचा टाईप और ग्रुप, तर हे जेमिनी व्हायरसेसपेक्षा जास्त यूज होतो बिकॉज आणि फर्स्टली डेव्हलप झालेला आहे ॲज अ वेक्टर. का? कारण की त्याची साईज जी आहे ती स्मॉल आहे. देर स्मॉल मीन्स स्मॉल साईज आहे अँड दॅट DNA जीनोम्स कुड बी मॅनिपुलेटेड इन प्लाझमिड वेक्टर्स. आणि त्याचा जो DNA आहे तो इन विट्रो प्लाझमिड वेक्टर्समध्ये आपण त्याला मॅनिपुलेट करू शकतो. दॅट इज वाय इट्स यूज इझिली अँड इट्स डेव्हलप्ड फर्स्ट ॲज अ वेक्टर. ओके. So let's talk about CAMV vectors. CAMV means cauliflower mosaic virus. Okay, cauliflower mosaic virus means काय? तर कॉलीफ्लावर वी नो की एक फुलकोबी, ठीक आहे, फुलकोबी म्हणतात. तर त्या फुलकोबीवर जो हा व्हायरस आहे तो तिथे डिटेक्ट झाला होता, तर त्याच्यामुळे याला कॉलीफ्लावर मोझेक व्हायरस असं नाव दिलेलं आहे. तर याचा जो जिनोम आहे तो कसं आहे, डबल स्टँडर्ड DNA आहे आणि साईज किती आहे, 8 KB इन साईज. सो डबल स्टँडर्ड DNA अँड ॲज अ जिनोम अँड विथ द 8 KB साईज, virions DNA alone or cloned CMV DNA is infections when simply rubbed on leaves. We already talk about this की आपण सिम्पली रब जरी केलं लिव्सवर तरी पण हे प्लांटमध्ये ट्रान्सफर होऊ शकतात. अँड अप टू 10⁶ कॉपीज पर सेल. म्हणजे प्लांटमध्ये ते जेव्हा इन्सर्ट होतात, जेव्हा ते प्लांट्समध्ये जातात तेव्हा एका सेलमध्ये ते 10⁶ कॉपीज त्याच्या बनवत असतात, ते डुप्लिकेट होत असतात. ठीक आहे. सो 3 to 4 weeks रिक्वायर्ड फॉर सिस्टमिक इन्फेक्शन्स इन टू प्लांट. 3 to 4 weeks रिक्वायर्ड फॉर सिस्टमिक इन्फेक्शन इन टू प्लांट. म्हणजे 3 ते 4 हप्त्यामध्ये एक सिस्टमिक इन्फेक्शन ते प्लांटला घडवून आणत असतात. सो देर आर 8 टाईटली पॅक्ड जीन्स. फर्स्ट टू 8 एक्सप्रेस्ड बाय 2 मेजर ट्रान्सक्रिप्ट्स. सो त्याच्यामध्ये 8 टाईटली पॅक्ड जीन्स आहेत, 1 ते 8पर्यंत. ठीक आहे. आणि ते 2 मेजर जे ट्रान्सक्रिप्ट आहे त्याने ते एक्सप्रेस होत असतात. तर ते कोणते, द 35 sRNA अँड 19 sRNA विच इज इशियली रिप्रेझेंट द एंटायर जिनोम
35 RNA, 35S RNA, and 19S RNA, which is contain the coding region for gene 6. Okay, so these are the major transcript, 35S RNA and 19S RNA. Okay, this is the structure of our CAMV virus, Colimoviridae morphology. So these are the isomeric form of the CAMV, Colimoviridae morphology, and these are the bacilli form. So here is the double stranded form of our genetic material. Here we can see this is the double stranded DNA material. Okay, we can see clearly here this is the double stranded DNA. Okay, so colimavirus consists, here is the genes, first to 6 gene here. So MP, first gene was the MP, and what is mean by MP? MP is the movement protein, and ATF, second gene is the ATF. ATF means applied transmission factor. VAP, third gene is VAP. VAP means virion associated protein, and fourth one is CAOT, coat, or GAG. So these are the coat protein, and POL, fifth one is the polymerase polyprotein. So PR is aspartic protease, RT is reverse transcriptase, and RH is RNase. So these are the enzymes. In fifth gene they encode the pol means polymerase polyproteins. So aspartic protease, this degrade the proteins, and reverse transcriptase, RNase, these are the enzymes in the fifth region. So TAV or IBMP transactivator, viroplasmin or inclusions body matrix protein, INT is integrase. So these are the first to 8 genes of that colimavirus in their morphology. So in ORFs, origin of replication. Okay, this is the structure of colimavirus virions. So next, these are the 35S RNA polycistronic and 19S RNA. So these are the major transcription which in this the 8 gene are present. So the size of this is 8031 base pair of this CAMV. Then here gene 1 is plasma desmata movement, gene fourth one is translation transactivation, gene fifth is reverse transcriptase, gene third and gene fourth assembly, and gene 2 and gene 6 inclusion bodies. So these are the description of this structure. So here is the whole structure of this CAMV. Here we can see these genes here, first, second, third, fourth, and his say fifth, sixth, or he seventh and eighth. Here is 19 years and here is 35 years, which is the major transcriptor. So this seventh part is the non-essential part. So these are the structure of CAMV, and the size of this is the 8024 base pair. Okay. So since CMV has an icosahedral capsid, the size of the genome cannot be increased greatly without the affecting the efficiency of packaging. Okay, the maximum capacity of the CAMV capsid has been defined as 8.3 kb, and with the removal of all non-essential genes, this represent a maximum insert size of less than 1 kb, a major limitation to use as a vector. Okay, means याच्यामध्ये जे आहे ते the maximum capacity of the CAMV capsid has been defined as 8.3. Okay, and with the removal of non-essential genes, this represent a maximum insert size of less than 1 kb. ठीक आहे, याच्यामध्ये नॉन एसेन्शियल रिजन आहे, तर त्या नॉन एसेन्शियल रिजनला जर आपण रिमूव्ह केलं तर त्याची साईज मॅक्झिमम इंसर्ट साईज जी आहे ती लेस दॅन 1 kb आहे. इट्स अ मेजर लिमिटेशन ऑफ द यूज ऑफ ॲज अ वेक्टर. ओके, सो thus far it has been possible to express a number of very small transgenes such as the 240 base pair bacterial DHFR genes. So
The 200 base pair murine metallothionein cDNA and murine metallothionein complementary DNA and 500 base pair human interferon cDNA. So expression of bacterial gene in plants by using a viral vector. This slide and हे जे आपण लेक्चर आहे ते आज इथेच थांबू आणि एक्सप्रेशन ऑफ बॅक्टेरियल जीन इन प्लांट्स बाय यूजिंग अ व्हायरल वेक्टर हे जे आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये स्टडी करू. ओके, गुड डे ऑल ऑफ यू.